class of 50 students, 40 are boys and the rest are girls. The average weight of the class is 44 kgs and the average weight of the girls are 40 kg. Find the average weight of the boys. या प्रश्नामध्ये आपल्याला ॲव्हरेज वेट ऑफ द बॉयज काढायचं आहे. ठीक आहे. ॲव्हरेज वेट ऑफ द बॉयज काढण्याकरिता आपल्याला सगळ्यात पहिले टोटल वेट काढावे लागेल. टोटल वेट ऑफ द बॉयज अपॉन द नंबर ऑफ बॉयज. जर आपण याला डिवाईड करून याचं उत्तर काढलं तर आपल्याला ते ॲव्हरेज वेट आपल्याला बॉयजचं मिळून जाईल. तर त्याच्या पहिले सर्वात आधी आपल्याला टोटल वेट काढावं लागेल. पूर्ण क्लासचं टोटल वेट काढावं लागेल, गर्ल्सचं टोटल वेट काढावं लागेल. तर आपल्याला गिवन काय काय आहे ते पहिले आपण पूर्ण लिहून घेऊ. सो गिवन आहे आपल्याला ॲव्हरेज वेट ऑफ द स्टुडंट्स. पूर्ण स्टुडंट्सचा ॲव्हरेज वेट आहे 44 kg. ओके. आणि क्लास टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स आर 50. ओके. अजून आहे आपल्याला गिवन अजून गिवन आहे हे 1 हे 2. ओके. आता थर्ड तिसरं काय गिवन आहे आपल्याला बघूया. आय थिंक आपल्याला नंबर ऑफ बॉयज दिले आहेत तर आपण लिहून घेऊ. टोटल नंबर ऑफ बॉयज आहे. टोटल नंबर ऑफ बॉयज किती आहे? 40 बॉयज आहे त्या क्लासमध्ये. आणि काय उरलेल्या गर्ल्स म्हणजे गर्ल्स किती असेल 10. तर नंबर ऑफ or you can say total number of also. Okay, the number of girls is equals to 10. ओके. तुम्हाला ॲव्हरेज वेट दिला आहे गर्ल्सचं ते पण लिहून घेऊ आपण. काय आहे ॲव्हरेज वेट ऑफ गर्ल्स इज इक्वल्स टू 40 kg. तर आपल्याला पहिले काढायचं काय? आपल्याला पहिले काढायचं आहे टोटल वेट. ॲव्हरेज वेट नाही, आपल्याला टोटल वेट काढायचं आहे पूर्ण स्टुडंट्सचं. तर टोटल वेट ऑफ students is equal to total weight of student. काय म्हणू शकतो आपण त्याला? टोटल वेट ऑफ स्टुडंट्स इज इक्वल्स टू काय म्हणू शकतो? ॲव्हरेज वेट ऑफ स्टुडंट्स मल्टिप्लाय कशाने मल्टिप्लाय करू? तर टोटल नंबर ऑफ स्टुडंटनी. टोटल नंबर ऑफ स्टुडंट. ओके. ॲव्हरेज काय आहे? ॲव्हरेज वेट काय आहे स्टुडंटचं? तर हे पहिल्या नंबरवर दिलं आहे. ॲव्हरेज वेट ऑफ स्टुडंट किती आहे? 44. तर 44 मल्टिप्लाइड बाय कशाने? नंबर ऑफ स्टुडंट. तर 50. त्यामुळे आपला आन्सर काय आलं? या दोघांना मल्टिप्लाय करा. या दोघांना मल्टिप्लाय केल्यावर काय उत्तर भेटते आपल्याला? तर आपल्याला उत्तर भेटते 2200 kgs. काय आहे 2200 kgs? काय आहे आपलं? टोटल वेट ऑफ स्टुडंट. ओके. टोटल वेट ऑफ स्टुडंट्स किती आहे आपल्याला? किती निघालं? 2200. 2200 2200 kgs. ओके. एक काम झालं. काढायचं काय आपल्याला? लक्षात ठेवा, काढायचं काय आपल्याला? ॲव्हरेज वेट ऑफ स्टुडंट काढायचं आपल्याला. ठीक आहे.
ॲव्हरेज वेटसाठी आपल्याला पहिले टोटल नंबर ऑफ टोटल वेट ऑफ बॉईज काढावे लागेल. ओके, आणि ते आपण कसं काढू? टोटल वेट ऑफ स्टुडंट्स मायनस टोटल वेट ऑफ गर्ल्स. तर आपल्याला त्याचा सबस्ट्रॅक्शन करून जे उत्तर भेटते आपल्याला ते आपलं टोटल वेट असेल, आणि त्याच्यानंतर आपण ते ॲव्हरेज वेट करू. ओके, पहिला काम झालं. दुसरं, सेकंड, टोटल वेट. कोणाचा टोटल वेट? ऑफ गर्ल्स. टोटल वेट ऑफ गर्ल्स. टोटल वेट ऑफ गर्ल्स काय आहे? तोच फॉर्म्युला जो आपण ह्याच्यामध्ये यूज केला. ॲव्हरेज वेट ऑफ गर्ल्स मल्टिप्लाइड बाय कशाने मल्टिप्लाय करू? टोटल नंबर ऑफ गर्ल्स. टोटल नंबर ऑफ गर्ल्स. ओके, ठीक आहे. ॲव्हरेज किती आहे गर्ल्सचं? 40. ॲव्हरेज वेट ऑफ गर्ल्स किती आहे? 40 मल्टिप्लाइड बाय. आता टोटल नंबर ऑफ गर्ल्सचा नंबर किती आहे? किती गर्ल्स आहेत त्या क्लासमध्ये? तर 10 गर्ल्स. इथं लिहिलं आहे आपण, आय थिंक. यस, नंबर ऑफ गर्ल्स 10. तर आपल्याला 400 वेट मिळते. kgs. काय आहे? टोटल वेट ऑफ गर्ल्स. हे टोटल वेट ऑफ गर्ल्स आहे. ओके, थर्ड, आता जे आपल्याला काढायचं आहे ना मेन, त्याच्यावर आपण जाऊ आता. ठीक आहे. ओके, आपल्याला काय काढायचं आहे? ॲव्हरेज वेट ऑफ बॉईज. त्याच्यासाठी तर आपल्याला काय काढावं लागते? टोटल वेट ऑफ बॉईजचं टोटल वेट. तर आता ते काढू आपण. कशाने? टोटल वेट ऑफ बॉईज इज इक्वल टू टोटल वेट ऑफ स्टुडंट्सचं टोटल वेट मायनस टोटल वेट ऑफ गर्ल्स इक्वल्स टू टोटल वेट ऑफ स्टुडंट्स. हे इथंच काढलं. किती आहे? 2200. इथं लिहून घेऊ आपण, 2200 लिहून घेऊ इथे. मायनस टोटल वेट ऑफ गर्ल्स. हे इथं लिहिलं आहे आपण. टोटल वेट ऑफ गर्ल्स किती आहे? 400. तर आपण 400 लिहू इथे आणि याला सबट्रॅक्ट करू. 400 किती येते? तर येते 1800 kgs. हे कशाचं झालं? हे टोटल वेट झालं. काय झालं? हे टोटल वेट झालं. हे कोणाचं झालं टोटल वेट? हे टोटल वेट झालं बॉईजचं. चलो ठीक आहे. आपल्याला आता आपल्याला आपल्याला जे काढायचं आहे, काय काढायचं आहे आपल्याला? पुन्हा येऊ आपण याच्यात. फाइंड दी ॲव्हरेज वेट ऑफ बॉईज. तर इकडे या बघा. तर मी मस्तच ओके दी ॲव्हरेज वेट ऑफ कोणाचं? बॉईजचं इज इक्वल्स टू ॲव्हरेज वेट ऑफ बॉईज. काय असते? दिस इज नथिंग बट द टोटल वेट ऑफ कोणाचं? बॉईज. अरे सॉरी ते तिरपं गेलं.
आणि नंबर इथे शॉर्ट फॉर्म येतो नंबर ऑफ बॉईज. ओके. नेक्स्ट टोटल वेट. किती आहे टोटल वेट? टोटल वेट किती आहे? हे आहे एवढं आहे टोटल वेट. टोटल वेट एवढं बॉईजचं इथे काढलं होतं ना, इथे काढलं होतं आपण टोटल वेट ऑफ बॉईज. कशानं काढलं होतं? टोटल वेट ऑफ स्टुडंट कॅल्क्युलेट केलं होतं सगळ्यात पहिले, आणि मग टोटल वेट ऑफ गर्ल्स कॅल्क्युलेट केलं होतं इथे, आणि मायनस करून मग त्या दोघांचा सम करून आपण टोटल वेट ऑफ बॉईज काढलं. ठीक आहे. आणि ते आपण ॲव्हरेज वेटसाठी काय करता यूज करत आहे. ओके. नंबर ऑफ बॉईज किती आहे? 40 आहे. 40 काय आहे? टोटल नंबर ऑफ बॉईज 40 नंबर ऑफ बॉईज. करा कॅन्सल. नेक्स्ट 4 जाते का? 4 जाते. 4 गेल्यावर 5 जाते. हो. किती येते? 45 kgs. तर ॲव्हरेज वेट ऑफ बॉईज. ठीक आहे. आणि फायनल आन्सर लिहू आपण आता इथे. किती आहे फायनल आन्सर? वर्डिंगमध्ये लिहू. ॲव्हरेज वेट ऑफ बॉईज is 45 kgs. Okay, this will our